नमस्कार, इझी कुकिंगमध्ये आपलं स्वागत. आज आपण बनवणार आहोत अतिशय चविष्ट असे मुळ्याचे परोठे. अतिशय हेल्दी अशी ही ब्रेकफास्ट रेसिपी आहे. मुळ्याचे परोठे आणि त्याबरोबर दही, खूप छान ब्रेकफास्ट होतो हा. चला तर आपण आता बघूया मग हे कसे बनवायचे ते. तर त्यासाठी इथे मी 2 मुळे स्वच्छ धुवून त्याची या पद्धतीने सालं काढून घेतलेली आहेत. मुळे आपल्याला स्वच्छ धुवायचे, ते एक थोडा वेळ पाण्यात ठेवून त्यानंतर ते आपल्याला धुवायचे आहेत, कारण मुळ्यांना खूप माती असते. आणि आता आपल्याला ते हे असे किसून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे मुळे किसून घेतलेले आहेत. आणि आता आपण हे ताटामध्ये घेऊन त्यामध्ये आपल्याला 1 कप गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. तर या मुळ्याला थोडंसं दाबून घ्यायचं, कारण त्याला नंतर पाणी सुटत जातं. आणि गव्हाचं पीठ मी इथे 1 कप वापरलेलं आहे, तर ते कमी जास्त होऊ शकतं. जसं लागेल तसं तुम्ही थोडंसं त्याच्यामध्ये मग ॲड करायचं. तिथे हळद, पाव चमचा हळद, लाल मिरची पावडर 1 चमचा, त्यानंतर ही आमचूर पावडर घेतलेली आहे अर्धा चमचा, आणि 1 चमचा ही नुसती जिरं पावडर आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला वापरू शकतात. आणि आता हे चवीपुरतं मीठ घालून आपण हे थोडं मिक्स करून घेऊया. ते कोथिंबीर मी वापरलेली आहे. तर मुळ्याला जर 1-2 पानं असतील तर ती पानं स्वच्छ धुवून बारीक चिरून तुम्ही वापरू शकतात. आणि आता आपण हे मिक्स करून, हे बघा, त्या मुळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे हे मिश्रण तुम्हाला ओलसर दिसतं आहे. तर आपल्याला लागेल तसं पाणी घालून आपण नंतर हे भिजवणार आहोत. तर इथे मी आता हे 2-3 चमचे तेलाचं मोहन इथे घालणार आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला यामध्ये 2 मिरच्या आणि थोडंसं आलं यांची ही मी पेस्ट घेतलेली आहे, ती घालून घेते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे लसूण घेऊ शकतात वाटून, पण इथे मी मिरची आणि थोडंसं आलं याचीच पेस्ट घेतलेली आहे. आणि या पद्धतीने आपण आता ह्याचा गोळा बनवून घेऊया. लागेल तसं थोडंसं पाणी आपण याच्यात ॲड करणार आहोत. आता हे सध्या ओलसर आहे आणि तेलाच्या हाताने आता आपण ह्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आणि आता आपण याचे लगेचच परोठे बनवायचे, कारण मुळ्याला पाणी सुटत जातं, तसा हा गोळा मग आपला सैल होत राहतो. तर आपण याचे परोठे बनवून घेऊया. थोड्याशा पिठावर आपण हे लाटून घ्यायचे आहेत. तवा गरम झालेला आहे आणि आपण आता हा परोठा दोन्ही बाजूनी आपल्याला छान शेकून घ्यायचा आहे. थोडंसं बटर किंवा तेल दोन्ही बाजूनी आपल्याला मीडियम फ्लेमवर याला छान भाजून घ्यायचं आहे. ते इथे आपण हे मुळा एकत्र करून किसून घातलेला आहे. तर बाकी तुम्ही ह्याला स्टफ करून सुद्धा भरू शकतात, आतमध्ये भरून सुद्धा सेम मटेरियल, फक्त मुळा किसून आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून साधं पोळीचं पीठ भिजवून आपण ते सुद्धा करू शकतो. तर आपण असा दोन्ही बाजूने आपला हा परोठा भाजून तयार आहे. तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर ही आवडली तर तुम्ही नक्की लाईक करा. आणि तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर नवीन रेसिपीसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समधून तुम्ही कळवा. असा आपला गरमागरम ब्रेकफास्ट तयार आहे.